रेणुकाच किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एग टू पॉपकॉर्न घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहे, तेही कढईमध्ये। हे पॉपकॉर्न अगदी 3 मिनिटातच तयार होतात। जर तुम्हाला अशा पद्धतीचे पॉपकॉर्न भेटत नसेल तर हे रेडीमेड पॅकेट कोणत्याही सुपरमार्केटमध्ये सहज मिळतात। तर यामध्ये तुम्हाला वेगवेगळे फ्लेवरही मिळतील। तुम्हाला ज्या फ्लेवरचे पॉपकॉर्न आवडतात ते फ्लेवर येथे घेऊ शकता। मी येथे तंदुरी तडका फ्लेवरचे पॉपकॉर्न घेतलेले आहे। चला तर मग पॉपकॉर्न कसे बनवायचे ते आपण बघूया। सगळ्यात आधी पॅन गरम करून घेतलेला आहे आणि पॅकेट कट करून घेऊया। पॅकेट कट करून घेतल्यानंतर पॅन मध्ये घालूया। याला पसरून घ्यायचंय। आपल्याला यामध्ये मिरची, हळद, मीठ, तेल किंवा काही टाकण्याची गरज नाहीये। हे सर्व यामध्ये असतं, म्हणून हे पॉपकॉर्न अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होतात। आणि पॉपकॉर्न फुटायला चालू झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं। तर हे पॉपकॉर्न तुम्ही कोणत्याही पातेल्यात, कढईत किंवा कुकरमध्ये बनवू शकता। जर कुकरमध्ये बनवायचं असेल तर कुकरची शिट्टी आणि रिंग काढून घ्यायची। तुम्ही ऐकू शकता पॉपकॉर्नचा आवाज किती छान येतोय। आणि इथे पॉपकॉर्नचा आवाज यायचा बंद झाल्यानंतर हे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत, तेव्हा गॅसची फ्लेम ही बंद करायची। हे पहा, पॉपकॉर्नचा आवाज यायचा बंद झालेला आहे। इथे आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता। मस्त कोणत्याही फ्लेवरमध्ये सेम अशाच पद्धतीने हे पॉपकॉर्न बनवू शकता। तर तुम्हाला ही पद्धत सोपी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा। भेटूया अशा साध्या आणि सोप्या रेसिपी बरोबर। तोपर्यंत धन्यवाद।